बोला तेरी बता रहा हूँ मुझे क्यों बॉडी पसंद है, मैं हल्दी खाने चला रहा हूँ, सुनने में आया है तू लंदन में रहती है, अब भी जाके पहली टिकट कटा रहा हूँ। जय शिवराय मित्रांनो, आजचा हा कडक व्हिडिओ आपण काइनमास्टर ॲप्लिकेशनमधून बनवलेला आहे. नो वॉटरमार्क काइनमास्टर ॲप्लिकेशन तुम्हाला लागत असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला मिळून जाईल. आपल्या टेलिग्राम चॅनलचं नाव आहे गौरव वडुरकर वाटी. याच्यावर तुम्ही तिथून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. ओके, तर मी काइनमास्टर ॲप्लिकेशनला ऑन करतो आणि आपले व्हिडिओ हे पूर्ण बघत जावा, कारण की व्हिडिओ स्किप केल्याने तुम्हाला काही स्टेप हे समजत नाहीत. ओके, आपल्याला क्रिएट नाववर क्लिक करावं लागेल. हे माझं हे लेटेस्ट व्हर्जन आहे, तर याच्यामध्ये सर्वच तुम्हाला प्रोजेक्टचे रेशिओ तुम्हाला मिळून जातील. आपण 9:16चा रेशिओ पाहिजे तर आपण 9:16चा रेशिओ सिलेक्ट करून नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. आणि याच्यामध्ये मी जे तुम्हाला एक ओव्हरले इफेक्ट दिलेला आहे तर ते आपल्याला इथं आधी लावून घ्यायचं आहे. ओके, ओव्हरले इफेक्ट आपल्याला इथं लावून घ्यायचं आहे. तर ते अशा प्रकारे मी तुम्हाला ओव्हरले इफेक्ट तुम्हाला इथं दोन वेळा लावून घ्यायचा आहे. आपल्याला 9 सेकंदापर्यंत हा ओव्हरले इफेक्ट, इथं 11 सेकंद झाले तर याचा 9 सेकंदापर्यंत असं लावून घ्यायचा आहे. ओके, हा 9 सेकंदापर्यंत हा आपला ओव्हरले इफेक्ट झाल्यावर याच्यावर सेटिंगच्या ऑप्शनवर क्लिक करून एडिटिंगमध्ये जाऊन याची फोटोची ड्युरेशन आहे ते तुम्हाला 0.5 करून घ्यायची आहे आधी. ओके, अशा प्रकारे 0.5 झाल्यानंतर खाली आपल्याला फोटो फिल स्क्रीन करून घ्यायचा आहे. तर आपल्याला जे मी काही अनुश्री माने यांचे फोटो दिलेले आहेत तर ते तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. तर अशा प्रकारे आपल्याला इथं आपले फोटोज इथं ॲड करून घ्यायचे आहेत. ओके, अशा प्रकारे फोटो 15 सेकंदापर्यंत ॲड करून घ्यायचे आहेत. आणि हे करून झाल्यानंतर आपल्याला याची ड्युरेशन अशी आपल्या 2 बोटांनी खेचून अशी वाढून पहिल्या फोटोजवळ यायचं आहे. ओके, मी हे पहिल्या फोटोवर आलेलं आहे आणि क्लिप ग्राफिक्सवर टच केलेलं आहे. ओके, तर तुम्हाला इथं एक स्टोअरचं ऑप्शन दिसेल, तर आपल्याला स्टोअरवर क्लिक करायचं आहे, काइनमास्टर स्टोअरवर. याच्यासाठी तुमचा डाटा हा ऑन हवा आहे. ओके, याला आपल्याला एक ॲनिमेशन हे आपल्याला डाउनलोड करून घ्यायचं आहे. ओके, तर तुम्ही नेट चालू करून हे ॲनिमेशन डाउनलोड करून घ्या. ओव्हरऑल ॲनिमेशन 5 हे आपल्याला इथं इन्स्टॉल करायचं आहे, डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं आहे. तर हे माझ्या याच्यामध्ये डाउनलोड इन्स्टॉल मी आधीच केलेलं आहे, तर तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये करून घ्यावा. ओके, ॲप्लिकेशनमध्ये ओव्हरऑल ॲनिमेशनवर क्लिक करून आपल्याला इथं 4 नंबरचा इफेक्ट हा सर्व ज्या व्हिडिओजना आहे द्यायचा आहे. ओके, ओव्हरऑल ॲनिमेशन 5मध्ये जाऊन आपल्याला सर्व फोटोजला 4 नंबरचा इफेक्ट द्यायचा आहे. तर मी थोडा इथं व्हिडिओ पॉज करून सर्व फोटोला आपला 4 नंबरचा जे ॲनिमेशनचा इफेक्ट आहे हे सर्व देऊन देतो. ओके, अशा प्रकारे आपल्याला सर्व फोटोजला जो आपले 4 नंबरचा ओव्हरऑल ॲनिमेशनमध्ये जाऊन 4 नंबरचं जे ओव्हरऑल ॲनिमेशन आहे ते आपल्याला सर्व फोटोजला लावून झाल्यानंतर आपण हे पहिल्या फोटो जवळ यायचं आहे. ओके, तर इथं सर्व फोटोजला आपण ॲनिमेशन लावून झाल्यावर इथं प्लसचं तुम्हाला एक आयकॉन दिसत आहे आपल्या व्हिडिओ आणि फोटोच्या मध्ये. तर ओके, याच्यावर आपल्याला क्लिक करायचं, लेअरवर आपल्याला क्लिक करायचं, मीडियावर क्लिक करायचं आहे. आणि एक मी तुम्हाला इथं काळी एक अशी बॉर्डर दिलेली आहे खाली, तर ते तुम्हाला इथं ॲड करून घ्यायची आहे. ते अशा प्रकारची बॉर्डर आहे, ते आपल्याला फोटोला ॲड करायची आहे. याची मी ड्युरेशन अशी वाढवून घेतो. ओके, तर आपल्याला अशा प्रकारे ॲडजस्ट करून इथं काळी अशी बॉर्डर एक अशी ब्लॅक कलरचा PNG असा लावून घ्यायचा आहे आणि सर्व फोटोला इथं हे देऊन द्यायचं आहे. ओके, सर्व फोटोला देऊन झाल्यानंतर आपल्याला फर्स्टला यायचं आहे, आपल्या फर्स्ट फोटोजवळ, आणि इथं प्लस आयकॉन जवळ यायचं आहे. आणि इथं लेअर मीडियावर क्लिक करून आपल्याला इथंच आपल्या फोल्डरमध्ये एक मी तुम्हाला PNG दिलेला आहे. ओके, त्या PNGवर क्लिक करायचं आहे आणि PNG हा असा खाली लावून ॲडजस्ट करून घ्यायचा आहे थोडा. ओके, तर हा सर्व आपल्याला असा व्हिडिओपर्यंत याच्यापर्यंत न्यायचा आहे. ओके, आणि एवढं झाल्यानंतर आपल्याला हा PNG लावून झाल्यानंतर हा थोडासा ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. ओके, हा अशा प्रकारे थोडासा असा मोठा करून ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. ओके, तर आणखी
आपल्याला पहिल्या फोटोच्या प्लस आयकॉनजवळ येऊन आपल्याला लेअरवर क्लिक करायचं आहे. लेअरवर मीडियावर क्लिक करून मी जे तुम्हाला एक लाईट इफेक्ट दिलेला आहे ओके, तो इथे ॲड करून घ्यायचा आहे आधी. आणि ते ॲड करून झाल्यावर इथं तुम्हाला एक ऑप्शन दिसन ओके स्प्लिट स्क्रीनचं, ते तुम्हाला इथं फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे. ते फिल स्क्रीन करून झाल्यानंतर आपल्याला इथं हा व्हिडिओचा आवाज जो आहे इथं म्यूट करून घ्यायचा आहे आधी. आणि म्यूट करून झाल्यावर त्या व्हिडिओवर आपल्याला डबल क्लिक करायचं आहे. डबल क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला एक ब्रँडिंगचं ऑप्शन दिसेल. ब्रँडिंगमध्ये जाऊन तुम्हाला स्क्रीन करून घ्यायचं आहे आधी. ब्रँडिंगमध्ये जाऊन स्क्रीन करून झाल्यावर आपला हा व्हिडिओ इथून तुम्हाला इथपर्यंत ट्रिम करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपला व्हिडिओ हा ट्रिम झालेला आहे ओके. आणि एवढं झाल्यावर मी जे तुम्हाला एक बॉर्डर दिलेली आहे ते बॉर्डर आपण इथं फर्स्टला ॲड करून घ्यायची आहे ओके. इथं फर्स्टला यायचं आहे आणि जे मी तुम्हाला ब्लॅक कलरची बॉर्डर दिलेली आहे ती इथं आपल्याला ॲड करून घ्यायची आहे. तर मी बॉर्डर क्लिक करतो आणि इथं स्प्लिटच्या ऑप्शनवर क्लिक करतो आणि याला फिल स्क्रीन करून घेतो ओके. आणि सर्व फोटोला ही बॉर्डर अशी लावून घेतो ओके. व्हिडिओला हे बॉर्डर अशी लावून घेतो अशा प्रकारे. आणि या बॉर्डरवर क्लिक करायचं आहे आपल्याला आणि इथं ब्रँडिंगच्या ऑप्शनमध्ये क्लिक करायचं आहे आणि याला स्क्रीन करून घ्यायचं आहे. तर आपला व्हिडिओ अशा प्रकारे तयार झालेला आहे. तर आता मी एक म्युझिक ॲड करतो, सॉंग्समध्ये जातो आणि आपलं एक म्युझिक आहे ते आहे 18 सेकंदाचं, ते इथं ॲड करतो ओके. तर मी म्युझिक काही वाजवत नाही कारण की आपल्या याच्यावर कॉपीराईट स्ट्राईक येऊ शकतात. तर मी याला थोडं म्यूट करून घेतो आधी ओके. तर आपला हा व्हिडिओ अशा प्रकारे कडक व्हिडिओ हा अशा प्रकारे तयार झालेला आहे ओके. तर आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. अशाच व्हिडिओसाठी आपल्याला चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच प्रकारे मी थोडक्यात एडिटिंग शिकवत असतो आपल्या चॅनलवरती ओके. आणि या गाण्याला आपण अशा प्रकारे खाली तुम्हाला एक ट्रिम स्पीडचं ऑप्शन दिसेल, त्याला ट्रिम टू राईट प्ले हाईट करून घ्यायचा आहे. तर आपला हा व्हिडिओ अशा प्रकारे कडक व्हिडिओ असं तयार झालेला आहे ओके. आणि याला एक आपलं जे आहे लेअरवर क्लिक करून मीडियावर क्लिक करून आपल्याला एक इथं जे आपल्या यूट्यूबचे सिम्बॉल जे आहे ते तुम्ही इथं ॲड करून घ्यायचं आहे. ते तुम्ही ॲड करून घ्यायचे आहे. आणि इथून एक्सपोर्टचं ऑप्शन आहे, एक्सपोर्टच्या ऑप्शनला हाय करून द्यायचं आहे आणि इथून हा व्हिडिओ आपल्याला एक्सपोर्ट करायचा आहे ओके. तर व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.